महाराष्ट्र महिला प्रदेश अध्यक्ष या नात्याने वीर नारी, वीर पत्नी, वीर पिता, वीर माता तसेच महाराष्ट्रातील तमाम आजी माजी सैनिक यांच्या वतीने महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष, धडाडीचे नेते, गोरगरिबांचे वाली, माननीय आदरणीय नारायणजी अंकुशे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देते। नमस्कार, मी हरी सुखदेव शिंदे फ्रॉम संभाजीनगर। मी महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेचा नेता म्हणून कार्यरत आहे। शेतकरी या नात्याने सर्व तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांकडून आणि माझ्या सहपरिवाराकडून माजी सैनिक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आदरणीय सन्माननीय वंदनीय सर्वांचे प्रेरणास्थान श्री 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 नारायणजी अंकुशे साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो। जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र। जय जवान, जय किसान सैनिक विकास आघाडी मराठवाडा विभाग अध्यक्ष या नात्याने आमचे लाडके नेते श्री नारायण अंकुशे प्रदेश अध्यक्ष जय जवान जय किसान आघाडीचे यांच्या तारीख 15/6/2000 रोजी वाढदिवसाच्या निमित्ताने मी व माझ्या परिवाराच्या वतीने तसेच संपूर्ण टीमच्या माध्यमातून मी व माझ्या परिवारातर्फे यांना लाख लाख वाढदिवसाच्या शुभेच्छा। असेच त्यांच्या दोन्ही उभयताच्या हातून देशाचे व समाजाचे असेच चांगले काम घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व पुन्हा लाख लाख वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो। जय हिंद, जय भारत। वीरपत्नी रेखा एकनाथ खैरला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, नाशिक जिल्हा अध्यक्ष, शेत कुटुंबातर्फे श्री नारायण अंकुशे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा। धन्यवाद। सैनिक सतीश इंगळे अंबाजोगाई, माजी सैनिक विकास आघाडी अंबाजोगाई तालुका अध्यक्ष, माजी सैनिक विकास आघाडी प्रदेशाध्यक्ष श्री नारायणजी अंकुशे साहेब यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो। माजी सैनिक अंबाजोगाई तालुक्यातील सर्व माजी सैनिकांतर्फे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। जय हिंद, जय महाराष्ट्र। मी शीतल संभाजी पाटील, आजी माजी सैनिक महिला आघाडी महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिव, श्री नारायण अंकुशे साहेब आजी माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांना वाढदिवसाच्या लाख लाख मी सुभेदार भारती, डिफेन्स कॉलनी वाघोली यांच्याकडून आणि कोर ऑफ इलेक्ट्रिकल मेकॅनिकल इंजिनियर EME यांच्यातर्फे श्रीमान नारायणजी अंकुशे साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा। त्यांचे आयुष्य असेच प्रगतीचे, उन्नतीचे आणि भरभराटीचे जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना। धन्यवाद। बेस्ट ऑफ लक साहेब। आँखों से अपनी लुट रहा ये चमन तेरा वतन, आँखों से अपनी संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के लगन कहे विजय भव। विजयी भव, विजयी भव।